नमस्कार, मी लतिका नितेश जाधव, मुक्काम पोस्ट कणकवली या आपल्या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत गोकुळाष्टमीमध्ये सणामध्ये जे पदार्थ करतात त्यातला एक पदार्थ. आपल्याकडे गोकुळाष्टमीला काळवड्यांची उसळ, आंबोळी आणि शेगल्याची भाजी करतात उपवास सोडताना. तर त्यातली आपण आज आंबोळी बघणार आहोत. तर आंबोळीसाठी लागणारं साहित्य आपण बघूया. मी उडदाची ही डाळ घेतलेली आहे. ही उडदाची डाळ मी अर्धा पेला घेतलेली आहे. उडदाची डाळ मी अर्धा पेला घेतलेली आहे. त्यानंतर पण हे तांदूळ घेतलेत. हे तांदूळ आपल्याला मी 2 पेले घेतलेत. जर एक पट आपल्याला एक पट उडदाची डाळ जर आपण घेतला तर त्याच्यात 4 पट आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत. आता हे आपल्याला 5 तास हे भिजत ठेवायचे आहेत. मी हे भिजवून ठेवलेले होते. तर आपण आता हे वाटून घेणार आहोत. ठीक आहे, तर आपण वाटायला सुरुवात करूया. आपण हे मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण हे उडीद वाटायला टाकतोय. हे उडीद आपल्याला वाटून घ्यायचे. हे उडीद आपण काढून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला वाटून घ्यायचे. बारीक होण्यासाठी आपण थोडंसं पाणी टाकायचं. बारीक व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण हे एका टोपात काढून घ्यायचं. टोप तुम्ही अंदाजानेच घ्या जेवढं तुमचं पीठ आहे, कारण का आपल्याला हे पीठ आंबवायचं आहे. त्याच्यामुळे हे व्यवस्थित छोटा टोप घेता ते बाहेर पडेल पीठ. त्याच्यामुळे त्या अंदाजाने तुम्ही मोठा टोप घ्या. आता ह्यात आपल्याला तांदूळ टाकायचे आहेत. हे सुद्धा बारीक वाटून घ्यायचे आहेत आपल्याला. आता आपण हे तांदूळ बारीक वाटून घेतो. तांदूळ सुद्धा वाटून बारीक झालेले आहेत. आता हे पण आपल्याला टोपात काढून घ्यायचं. व्यवस्थित आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. आपलं हे एकाच बाजूने ढवळायचं आहे. जर ह्या बाजूने तुम्ही स्टार्ट करता असंच गोल फिरवायचं आहे. ते म्हणजे पीठ छान आंबलं जातं. हे व्यवस्थित मिक्स झालं आहे. यात आपल्याला 1 पेला पाणी टाकायचं आहे. तर 1 पेला पाणी आपण हे मिक्सरचं भांडं आपण धुवून घेणार आहोत. म्हणजे हे पण वाया जाणार नाही आणि आपलं 1 पेला पाणी पण टाकून होईल. ठीक आहे, तर आपण थोडं थोडं करून पाणी टाकतोय आणि असंच आपण हे फिरवून घेतोय. हे बघा, भांडं पण स्वच्छ झालेलं आहे आणि आपलं 1 पेला पाणी पण टाकून झालेलं आहे. हे आता व्यवस्थित ढवळून घेऊया. हे ढवळून घेताना पुन्हा एकदा सांगते की एका साईडने ढवळायचं आहे आपल्याला. हे पाणी आणि हे जे पीठ आहे ते एकजीव झालं की आपल्याला मग ढवळून झालेलं आहे आपलं. मग हे पीठ आपण आताभर आंबवून ठेवून झालेलं आहे आपलं. तुम्ही बघू शकता हे अर्धा टोप होतं. आता व्यवस्थित आंबवून फुगून आलेलं आहे. पूर्ण 1 टोप झालेला आहे. एका साईडने आपल्याला परत फिरवायचं आहे. आपण व्यवस्थित फिरवून घेऊया. व्यवस्थित फिरून आलं बघा. व्यवस्थित एक छान आंबलेलं आहे. हे फिरवून झालं की आपल्याला ह्यामध्ये मीठ टाकायचं आहे पिठाच्या अंदाजानुसार.
आपण मीठ टाकूया. मी ते 1 चमचा मीठ टाकते. व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. व्यवस्थित पीठ आंबून आलेलं आहे. छानपैकी एकदम हे पीठ आपण रात्रभर आंबवून ठेवून झालेलं आहे आपलं. तुम्ही बघू शकता हे अर्धा टोप होतं. आता व्यवस्थित आंबवून फुगून आलेलं आहे. पूर्ण एक टोप झालेला आहे. एका साईडने आपल्याला परत फिरवायचं आहे. आपण व्यवस्थित फिरवून घेऊया. व्यवस्थित फिरून आलं बघा. व्यवस्थित एक छान आंबलेलं आहे. हे फिरवून झालं की आपल्याला ह्यामध्ये मीठ टाकायचं आहे पिठाच्या अंदाजानुसार. आपण मीठ टाकूया. मी ते 1 चमचा मीठ टाकते. व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. व्यवस्थित पीठ आंबून आलेलं आहे. छानपैकी एकदम इथे आपण आता तवा तापत ठेवला आहे. गावी भिड्याच्या तव्यामध्ये करतात. आंबोळी म्हणा, घावणे म्हणा. आता माझ्याकडे नसल्यामुळे मी हा तवा घेतलेला आहे. आणि आंबोळी टाकताना हे लक्षात ठेवायचं की जसं आपण घावण्याला प्रत्येक पीठ फिरवून प्रत्येक घावणा टाकत असतो. म्हणजे पीठ असं फिरत असतो प्रत्येक घावणा टाकताना. असं आपल्याला इथे सुद्धा करायचं आहे. तर आपण तापलेला आहे आपला तवा. गावी काही ठिकाणी कांदा वापरतात, कांद्याचं, आणि काही ठिकाणी खिशी वापरतात. तर मी तुम्हाला दोन्ही वापरून दाखवणार आहे. जे तुम्हाला सोयीस्कर होईल ते तुम्ही करा. तर आपण आता पहिल्यांदा कांदा वापरतोय. कांदा आपण तेल लावून घ्यायचं आहे पूर्ण. तेल लावून असं झालेलं आहे. गॅसची आच आपल्याला मंद आचेवर ठेवायची आहे. हे आपण व्यवस्थित असं हे ढवळून घेणार आहोत. आता हे आपल्याला 2 ते 3 सेकंद आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. गॅसची आच आपल्याला मीडियम आचेवर ठेवायची आहे जेव्हा आपण टाकल्यानंतर आंबोळी करताना. बघा ही व्यवस्थित जाळी पकडली आहे. व्यवस्थित जाळी पकडली आहे म्हणजे आपला एका साईडला पूर्ण व्यवस्थित आंबोळी झालेली आहे. आता आपल्याला झाकण पुन्हा ठेवायची गरज नाही आहे. इथे 2-3 सेकंद झाली की आपल्याला आपली आंबोळी तयार आहे. याला दोन्ही साईडने झाली. इथे आपण काढून घेऊ शकतो. आता आपण किशीने बघायचं आहे. नारळाची किशी पण घेतलेली आहे. त्यांनी तेल लावून करूया. तुम्हाला जे सोयीस्कर असेल ते तुम्ही घेऊ शकता. कांदा किंवा किशी नारळाची दोन्ही घरात अवेलेबल असतं आपल्या. बारीक गॅस करायचा आहे. दोन ते 3 सेकंद आपल्याला झाकून ठेवायचे. दोन ते 3 सेकंद झालेली आहे. व्यवस्थित
गोल्डन कलर आलेला आहे इथे व्यवस्थित एका बाजूने. तर आपलं झाकण परत ठेवायचं नाही आहे. 2 ते 3 सेकंद झाले की आपली आंबोळी तयार खाण्यासाठी. तयार झाल्या आहेत आपल्या आंबोळ्या. बघा किती छान. मी तो ओल्या नारळाची चटणी केली आहे ती ठेवलेली आहे. आता आपण बघूया कशा झाल्या. एकदम लुसलुशीत मऊ झालेले आहे. आणि ओल्या नारळाची चटणी अप्रतिम झालेलं आहे. छान मिठाचं प्रमाण जे टाकलं आहे ते व्यवस्थित झाले आणि मऊसूद झाले आहेत एकदम छानपैकी. या आंबोळ्या तुम्ही ओल्या नारळाची चटणी, काळ्या वाटाण्याची उसळ किंवा साध्या चहाबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता. ही वेळ तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माझी ही व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.